नमस्ते, मी फौजी वाईफ मधुरा. जय हिंद, वंदे मातरम. मी तुम्हाला छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून सैनिक पत्नीचं आयुष्य कसं असतं हे दाखवण्याचा प्रयत्न करते. फौजी जेव्हा देशसेवेचं व्रत घेऊन बॉर्डरवर तैनात असतो, तेव्हा सैनिक पत्नीची स्वतःशी खूप मोठी घालमेल चाललेली असते. तिला समजून घेणं सर्वांना जमत नाही. तिला तीच व्यक्ती समजून घेऊ शकते, जी दुसरीसुद्धा सैनिक पत्नीच आहे. कारण बॉर्डरवर दुश्मनांशी 2 हात कसं करायचं याचं वारंवार ट्रेनिंग सैनिकाला दिलं जातं. पण घरात, समाजात वावरताना विदाऊट ट्रेनिंग सैनिक पत्नीला खूप कठीण जाते. म्हणून मला म्हणावंसं वाटते, लय असतात मनमौजी, लाखात एक माझा फौजी. खरंच फौजी लाखात एक जरी असेल तरी फौजीची बायको 10 लाखात एक असते. फौजी कुटुंबाचं आयुष्य म्हणजे जणू काही राम सीतेचा वनवासच. लग्नापासून निवृत्तीपर्यंत फक्त त्याग आणि भटकंती. कधी वाळवंट तर कधी बर्फाच्छादित डोंगर, सोबत छोटी मुलं आणि संसाराची गाठोडी. हा वनवास नक्कीच कठीण असला तरी हा वनवासच देशाला सुरक्षित ठेवू शकतो. फौजीची पत्नी होणे केवळ नशीब नसून एक अभिमानास्पद त्याग आहे, जिथे ती एकाच वेळी घरची जबाबदारी आणि देशासाठी पत्नीच्या विरहाचे काटेरी आयुष्य आनंदाने पेलते. सैनिकी पत्नी म्हणजे संयम, धाडस आणि प्रेमाचे प्रतीक असते, जी आपल्या वीराच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. सीमेवर लढणाऱ्या सैनिकाचे बळ म्हणजे त्याची पत्नी, जी कुटुंबाची जबाबदारी सांभाळून पतीला देशसेवेसाठी प्रोत्साहन देते. शौर्य आणि त्यागाची कहाणी एका सैनिकाच्या पत्नीच्या डोळ्यात वाचता येते. खरंच आमच्या फौजीसाठी मला 2 शब्द म्हणावे वाटेल. तुमची वाट पाहण्यास माझी नजर थकली. तुमची वाट पाहण्यास माझी नजर थकली, पण अभिमान आहे की तुमची प्रेयसी म्हणून मी जगातील सर्वात नशीबवान स्त्री आहे. फौजीसाठी मी थोडं काहीतरी लिहिलं आहे. का रे दुरावा, तुझ्या येण्याने हर्ष वाटे मनाला, पण जाताना नयनात अश्रू दाटून येई. कसं समजावू मनाला, का रे दुरावा माझ्या वाट्याला. लागतात चाऊल तुझ्या सुट्टीची, नाचावं की गावं कळेना मला. क्षणभराचा आनंद गगनात मावेना, का रे दुरावा माझ्या वाट्याला. लॉंग डिस्टन्सचा लव प्रकार भारी, जगात भारी आपली यारी. तू फौजी मी फौजन, म्हणूनच हा दुरावा प्यारी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, एक गोड कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.